मदत तुम्ही सगळ्यांनी केली। ते तीव्र धरण देखील उद्याच्या कॅबिनेटमध्ये जवळजवळ 62-63 कोटीचं आणि ते नव्यानंच करावं लागतं। त्याची मंजुरीची ऑर्डर सोमवारपर्यंत आपल्याला GR होऊन 100% होईल हा विश्वास नंतर देवीच्या चरणी पण तो प्रार्थना करतो की पहिला येऊन नारळ तुला देईल तेवढं धरणाची मंजुरीची ऑर्डर मला मिळवावी, कारण त्या धरणामुळे देखील पाण्याचा प्रश्न कालवड असेल, रिक्तोली असेल, आमच्या विजयगावाची मदत तुम्ही सगळ्यांनी केली। ते तीव्र धरण देखील उद्याच्या कॅबिनेटमध्ये जवळजवळ 62-63 कोटीचं आणि ते नव्यानंच करावं लागतं। त्याची मंजुरीची ऑर्डर सोमवारपर्यंत आपल्याला GR होऊन 100% होईल हा विश्वास नंतर देवीच्या चरणी पण तो प्रार्थना करतो की पहिला येऊन नारळ तुला देईल तेवढं धरणाची मंजुरीची ऑर्डर मला मिळवावी, कारण त्या धरणामुळे देखील पाण्याचा प्रश्न कालवड असेल, रिक्तोली असेल, आमच्या विजयगाव